हॅलो वॉरियर्स, आज आपण शब्दसिद्धी हा मराठी व्याकरणातील पुढचा घटक पाहणार आहोत. शब्दसिद्धी म्हणजे काय? तर आपण जे शब्द वापरत असतो त्या शब्दांची उत्पत्ती कशी झाली किंवा तो शब्द कसा तयार झाला याच्याबद्दलची माहिती म्हणजेच शब्दसिद्धी. ठीक आहे. तर शब्दसिद्धीच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर आपल्याला माहिती आहे की जे शब्द आपण बोलत असतो, वापरत असतो, ते शब्द काही मराठी भाषेतील असतात तर काही शब्द जे आहे ते इतर भाषांमधून घेतले जातात. आणि हेच सगळं आज आपण पाहणार आहोत शब्दसिद्धी या घटकामध्ये. शब्दसिद्धीमध्ये आपण मुख्यतः 3 प्रकार पाहतो. म्हणजे बाळासाहेब शिंदे जर तुम्ही रेफर करत असाल तर त्यांनी तत्सम, तद्भव आणि देशी शब्द हे 3 प्रकार सांगितलेले आहेत. पण मोरावाळिंबे यांनी परभाषीय शब्द सुद्धा शब्दसिद्धीचाच प्रकार सांगितलेला आहे. ठीक आहे. तर शब्दसिद्धीमध्ये पहिला प्रकार जो येतो तत्सम शब्द. तत्सम शब्द म्हणजे काय? तर असे शब्द जे मराठी भाषेमध्ये संस्कृतमधून जसेच्या तसे आलेले आहेत आणि त्यांच्या मूळ रूपामध्ये बदल न करता आपण ते जसेच्या तसे वापरतो. संस्कृतमधून मराठीमध्ये आलेले जे शब्द आहेत त्यांना आपण तत्सम शब्द असं म्हणतो. ठीक आहे. आणि त्यांच्या मूळ रूपामध्ये कोणताही बदल झालेला नसतो. पण ज्यावेळेला आपण तद्भव शब्दांबद्दल बोलतो त्यावेळेला ते संस्कृत भाषेतून आलेले असतात पण त्यांच्या मूळ रूपामध्ये बदल झालेला असतो आणि मूळ रूपामध्ये बदल करून आपण ते शब्द जे आहेत ते वापरत असतो. आणि ज्यावेळेला आपण देशी शब्द म्हणतो, देशी शब्द याचा अर्थ असा होतो की जे महाराष्ट्रातले मूळ रहिवासी आहेत किंवा आपण असं म्हणूया की महाराष्ट्राच्या मूळ ते शब्द आहेत, महाराष्ट्रातील रहिवासी वापरतात ते शब्द आहेत किंवा त्यांची सरळ सरळ उत्पत्ती सांगता येत नाही असे शब्द जे आहेत त्यांना आपण देशी शब्द असं म्हणतो. ठीक आहे. सो अशा पद्धतीने तुमच्या तत्सम, तद्भव आणि देशी शब्द लक्षात आले असतील. स्टोरी खूप छान आहे, तुम्ही लक्षात ठेवा. इझिली लक्षात राहील आणि याचा तुम्हाला फायदा सुद्धा होईल, लॉंग टर्म लक्षात राहील. पण त्याचबरोबर लेक्चरच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की आणखी एक ट्रिक आहे हे सगळे शब्द लक्षात ठेवण्यासाठी आणि ती कशी वापरायची ते मी लेक्चरच्या शेवटी तुम्हाला सांगेन. ठीक आहे. त्यानंतर आपण ज्यावेळेला परभाषीय शब्दांमध्ये येतो तर परभाषीय शब्दांमध्ये 2 प्रकारचे शब्द येतात. म्हणजे तत्सम, तद्भव आणि देशी शब्द जे आहेत ते आपण असं म्हणूयात की मूळतः त्याचं मूळ जे आहे ते आपल्याकडेच आहे. पण जेव्हा आपण परभाषीय शब्दांचा विचार करतो तेव्हा मोरावाळिंबे त्यांना 2 गटामध्ये विभागतात. परकीय किंवा विदेशी आणि स्वदेशी. परकीय किंवा विदेशी म्हणजे जे परदेशातून किंवा विदेशातून आपण घेतलेत असं म्हणूयात. आणि स्वदेशी म्हणजे जे भारतातलेच आहेत पण महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत असं आपण एक रँडमली म्हणू शकतो. ठीक आहे. तर याच्यामध्ये परकीय शब्दांमध्ये इंग्रजी, पोर्तुगीज, त्यानंतर फारसी आणि अरबी या शब्दांचा समावेश होतो. याच्यामधले इंग्रजी शब्द तर आपल्याला सगळ्यांना माहिती असतात. टेबल, पेपर, मार्क, नंबर, सर, मॅडम, बोर्ड, पेन, मोबाईल हे सगळे शब्द कसे आहेत? मूळतः इंग्लिश आहेत पण ते आपण मराठीमध्ये जसेच्या तसे वापरतो. ठीक आहे. त्यामुळे हे परकीय किंवा परभाषीय शब्दांमध्ये जातात. त्यानंतर आपण येऊयात पोर्तुगीज शब्दांकडे. म्हणजे पोर्तुगीज भाषेतून आपण काही शब्द घेतलेले आहेत. कोष्टी, घमेले, बटाटा, तंबाखू, फणस, हापूस, पाव, कोबी, मेज, लोणचे, बिस्किट, साबण, पायरी, बिजागरी, पगार हे पोर्तुगीज भाषेतून घेतलेले शब्द आहेत. म्हणजे जेव्हा आपण परभाषीय शब्दांचा विचार करतो त्यावेळेला ते परभाषीय शब्द हे संस्कृत व्यतिरिक्त इतर भाषांमधून घेतलेले आहेत आणि याच्यामध्येच आपण पोर्तुगीज लँग्वेजमधून जे शब्द घेतलेत ते पाहतोय. मग हे शब्द कसे लक्षात ठेवायचे? आपण जेव्हा इतिहास शिकतो त्यावेळेला आपण सुरुवात करतानाच पोर्तुगीज खलाशी हा शब्द नेहमी ऐकतो. तर आपल्याला इथे पोर्तुगीज खलाशी लक्षात नाही ठेवायचा, पोर्तुगीज कोष्टी लक्षात ठेवायचं. ठीक आहे. एक व्यक्ती आहे पोर्तुगीज कोष्टी आणि ही व्यक्ती जी आहे ती एका पायरीवरती, ज्या पायरीला बिजागिरी बसवलेली आहे, बिजागरी माहिती आहे तुम्हाला, बिजागरी बसवलेली आहे त्या पायरीवरती तो बसलेला आहे. त्याच्यासमोर एक घमेलं दिसत असेल तुम्हाला. मे बी बरेच लोक याला पाटी म्हणतात, काही जण टब म्हणतात. तर हे घमेलं आहे. या घमेल्यामध्ये त्यांनी बटाटा ठेवलेला आहे, फणस ठेवलेला आहे, हापूस ठेवलेला आहे, पाव ठेवलेला आहे, कोबी आहे, लोणचं आहे, बिस्किट आहे. ठीक आहे. एवढं सगळं सामान त्यांनी या घमेल्यामध्ये ठेवलेलं आहे आणि तो या पायरीवरती बसून अजून गिराईक नाही म्हणून काय करतोय तर तंबाखू खात आहे. ठीक आहे. तो तंबाखू खात आहे, त्याच्या हातामध्ये तंबाखू तुम्हाला दिसत असेल. तर तो तंबाखू खातोय आणि आता हे शब्द झाले आपले. ठीक आहे. आता सध्या कोरोनाचा कालावधी आहे तर त्याला पण माहिती आहे म्हणून तो त्याच्यासोबत एक साबण सुद्धा ठेवतो त्याचे हात जे आहेत ते वारंवार स्वच्छ करण्यासाठी. ठीक आहे. सो त्याच्याकडे साबणही आहे आणि हे जे काम तो करत आहे म्हणजे घमेल्यामध्ये एवढं सगळं सामान घेऊन बसलाय जे त्याला विकायचं आहे तर त्याच्यासाठी त्याला पगार सुद्धा मिळतो. ठीक आहे. आणि हा मग कधी कधी या पायरीवरती बसतो किंवा कधी कधी मेजवरती बसतो. मेज म्हणजे काय? आपण टेबल असं म्हणू शकतो त्याला. ठीक आहे. तो कधी कधी मेजवरती बसतो किंवा टेबलावरती बसतो
अशा पद्धतीने पोर्तुगीज शब्द तुमच्या लक्षात राहतील. पोर्तुगीज कोष्टी आहे, तो घमेले घेऊन बसलाय. त्या घमेल्यामध्ये असणाऱ्या वस्तू आपण पाहिल्या, बटाटा, फणस, हापूस, पाव, कोबी, लोणचे, बिस्किट, या सगळ्या वस्तू घेऊन तो बसलेला आहे. त्याचबरोबर तो ज्या पायरीवरती बसलाय त्याला बिजागिरी आहे. हे सगळं काम करण्यासाठी त्याला पगार मिळतो. बसून सध्या तो तंबाखू खात आहे आणि त्याचबरोबर कोरोनाचा कालावधी असल्यामुळे हात धुण्यासाठी तो त्याच्यासोबत साबण सुद्धा बाळगतो. तर अशा पद्धतीने तुम्ही पोर्तुगीज शब्द जे आहेत ते सगळे लक्षात ठेवू शकता. त्यानंतर पुढचा परभाषीय शब्दांमधला प्रकार येतो अरबी शब्द. अरबी शब्दांमध्ये कुठले कुठले शब्द आहेत? साहेब, उर्फ, मालक, जाहीर, हुकूम, मेहनत, मनोरा, मुदत, अर्ज, खर्च, मंजूर, इनाम, बाद, बदल, ऐन जमाबंदी, ऐन हंगाम, ऐन आमदानी हे शब्द आहेत अरबी शब्द. आता ज्यावेळेला आपल्याला हे शब्द लक्षात ठेवायचे आहेत त्यावेळेला परत आपण एक स्टोरी जी आहे ती इमॅजिन करणार आहोत. अरबी शब्दांच्या बाबतीत एक अरबी साहेब आहेत, उर्फ ते आमचे मालक आहेत. अरबी साहेब उर्फ मालक आहेत. त्यांनी असा जाहीर हुकूम काढलेला आहे की जो कोणी मनोरा बांधून देईल, सांगितलेल्या मुदतीमध्ये जो कोणी मनोरा बांधून देईल त्याला आम्ही इनाम देऊ. अरबी साहेब उर्फ मालकांनी असा जाहीर हुकूम काढलेला आहे की जो कोणी दिलेल्या मुदतीमध्ये मनोरा बांधून देईल त्याला आम्ही इनाम देऊ. मग याच्यासाठी काही लोक तयारही झाले. त्यांनी अर्ज केला, खर्च मंजूर करून घेऊन त्यांनी खूप मेहनत करून मनोरा बांधला सुद्धा. पण या अरबी साहेबांना तो मनोरा आवडला नाही. त्यांना तो मनोरा बाद झाला असं वाटलं आणि म्हणून त्यांनी त्या मनोऱ्यामध्ये बदल करायला सांगितले. आता हे बदल करायला सांगितले त्यावेळेला ऐन हंगामाच्या काळामध्ये ऐन जमाबंदी असल्यामुळे ऐन आमदानी मिळाली नाही. म्हणजे आमदानी हा शब्द जसं आपण हिंदीमध्ये पण पाहतो तर इथे थोडक्यात आपण त्या रेफरन्सने घेत आहोत. ठीक आहे, ऐन हंगामामध्ये ऐन जमाबंदी असल्यामुळे ऐन आमदानी मिळाली नाही. म्हणजे आता लॉकडाऊनशी आपण रिलेट करतो या गोष्टी की बऱ्याच काय म्हणतो आपण फळांचा हंगाम असताना जमावबंदी असल्यामुळे किंवा लॉकडाऊन असल्यामुळे त्यांना तेवढेसे पैसे मिळाले नाहीत. शेतकऱ्यांना बऱ्याच जणांचं नुकसान झालं. तर ऐन हंगाम, ऐन जमाबंदी, ऐन आमदनी हे शब्द तुम्ही लॉकडाऊनशी रिलेट करू शकता. आणि बाकी स्टोरी तर मी तुम्हाला सांगितलीच की अरबी साहेब उर्फ मालकांनी एक जाहीर हुकूम काढला आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं होतं? मनोरा बांधून पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही अरबी शब्द लक्षात ठेवू शकता. आय होप तुम्हाला समजत असतील ज्या ट्रिक्स मी सांगते. हे लेक्चर झाल्यानंतर सेकंड टाइम पाहताना हे शब्द लिहून काढायचे. ठीक आहे, तुमच्या दिवसभराच्या शेड्यूलमधला कुठलाही थोडासा वेळ ज्यामध्ये तुम्ही अभ्यास करत नसता, इतर गोष्टींमध्ये वेळ घालवत असता जसं की गप्पा वगैरे, तर त्याच्यामध्ये जेव्हा याच्यापैकी कोणताही शब्द येतो तर त्या शब्दांना डिवाइड करा की तो शब्द नक्की ह्या शब्दसिद्धीच्या कोणत्या प्रकारामध्ये येतो. ठीक आहे, आणि याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल जेव्हा तुम्ही मराठी ग्रामरचा अभ्यास करता किंवा जेव्हा तुम्ही मराठीचा पेपर सोडवत असाल तेव्हा. आय होप मराठी व्याकरण हे तुम्हाला समजत असेल. मी जेवढं सोपं करून सांगता येईल तेवढं सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जर तुम्हाला लेक्चर आवडलं असेल तर लाईक नक्की करा. थँक्यू.